गोयात दिव्यांगा खातीर संघटन सुरू जाला। दिव्यांग कामगारांचेही राष्ट्रीय स्तरार संघटन करपाक सोदतात। महाराष्ट्रावरी गोयात दिव्यांग मंत्रालय जावपाक जाय, ते खातीर आमी यत्न करतले। जनशक्ती पक्षाचे संस्थापक ओम प्रकाश उर्फ बच्चू कडून सांगले। महाराष्ट्रानंतर पूर्ण देशामध्ये दिव्यांगांचं संघटन आणि कामगारांचं संघटन आम्हाला निर्माण करायचं आहे। ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात दिव्यांग मंत्रालय तयार झालं, तर राज्यात सुद्धा देश पातळीवर एक दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहणार आहे। त्यासाठी सध्या आम्ही किशोरजी यांना इथली जबाबदारी देतोय गोव्याची, आणि एक संघटन बांधण्याला आम्ही आजच्या रोजपासून सुरू करतोय। पहिले संघटन निर्माण करू, त्याची एक राज्यभर देशभर एक ताकद निर्माण करायची आहे, आणि मग त्याच्यातून काही महत्त्वाचे निर्णय त्या जसं आता आपण 21 दिव्यांगाचे प्रकार त्याच्यामध्ये घेतले, पण मूळ जे दिव्यांग आहे, अस्थिव्यंग असेल, मूकबधीर असेल, अंध असेल, यांना जो आरक्षणाचा कोठा जो आहे तो फार कमी दिला जातो, आणि अनेक मुद्दे आहेत त्यावर आपल्याला एक केंद्र स्तरावर त्याची पूर्तता मागणी करण्यासाठी देश पातळीवर होणं गरजेचं आहे। जनशक्ती पक्षाच्या ओम प्रकाश कडून या कामाफाटलो हेच सांगलो, ऐकात। खरं तर आपण पाहतोय का 2016चा कायदा आपण जेव्हा प्रयत्न केला, आम्ही दिल्लीला जाऊन आंदोलन केलं, आणि त्याच्यानंतर 2016चा कायदा आपण अंमलात आला। आता या ह्याच्यातून पहिले तर 1996च्या कायद्याचं अंमलबजावणीच काही व्हायची नाही। त्यानंतर आम्ही 81 शासन निर्णय काढले सरकारकडून, मग मानधनवाढीपासून असू दे का शिष्यवृत्तीपासून, या सगळ्या गोष्टी आपण चेंज करत गेलो। आता प्राथमिकता दिव्यांगाचं एज्युकेशन, त्याचं हेल्थ आरोग्य आणि त्याचा रोजगार, या 3 गोष्टीवर आपण या एका वर्षात पूर्ण काम करतोय, आणि एक चांगला कार्यक्रम राज्याला देऊन मग तो देशापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू। बच्चू कडू साहेब हे आम्ही खूप वर्षापासून त्यांचे असे कितें म्हणटा ते प्रशंसक आशिल्ले, आणि ते दीस एका कार्यक्रमान आमी मेळ्ळे, आणि तांकां सांगलें की गोंयाक तुमच्या सारक्या नेतृत्वाची गरज आसा की कितें काम करपाक। मग त्यांनी सांगलें की पक्षाची स्थापना करूया हांगा, आणि त्यांचो एकूच आवड पक्ष राजकारण हे सगळे वेगळे, अपंग मनशांक हेल्प करप, अपंग मनशाची उदरगती हे करपाचे त्यांचे विचार पळोवन हांव एकदम हे जालो, स्तंभित जालो, आणि ते म्हटले की आता आमी काम करूया। म्हणून त्यांनी इतले थंय महाराष्ट्रान उलथापथल चालू आसतना तांच्यांनी हांगा आयले, आणि आयज हो कार्यक्रमाची हे जाले। हेचेन मेन थिंग की आमचो प्रहार जनशक्ती पक्ष हांगा स्थापन जावचो, आणि आमचे हांगा वॉट यू कॉल अपंगांची, दलित लोकांचे, जे कोणी इकॉनॉमिकली बॅकवर्ड असो, अशा सगळ्या लोकांची उदरगती करपाचे, रोजगार प्रोवाइड करपाचे असे सगळे विचार आसा। गोवा 365 खातीर डिलन रॉड्रिगीस, जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकर।